तर इंग्लिश काय मराठी. मराठी. मी डॉक्टर चंद्रकांत पुंडलिक शेट्टी गोवा राज्य विधानसभेचं सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास समरून शपथ घेतो. मी गंभीरपणे प्रतिज्ञा करतो, विधीद्वारा स्थापित भारतीय संविधान प्राप्ती अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकतेचे निधाराने रक्षण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते प्रामाणिकपणे पार पडेल. श्री नीलकंठ रामनाथ हलनकर.